सँडविच। वेगवेगळ्या भाज्या वापरून केलेले हे हेल्दी सँडविच, त्याचबरोबर तुम्ही डब्याला मुलांना अशा पद्धतीने ड्रायफ्रुट्स आणि छोट्याशा डबीमध्ये त्यांना आवडेल असा सॉस देऊन तुम्ही हा डबा त्यांच्यासाठी तयार करू शकता। ही रेसिपी पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। नमस्कार फ्रेंड्स, अर्पणा म्हात्रे चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे। शाळा चालू झालेल्या आहेत आणि मुलांना रोज टिफिनसाठी काहीतरी नवीन हवं असतं आणि आयांना सुद्धा प्रश्न पडतो की आता आज टिफिनसाठी काय द्यावं नवीन। तर अशीच एक छानशी हेल्दी रेसिपी आज आपण पाहणार आहोत, ते म्हणजे मिक्स व्हेजिटेबल सँडविच। अगदी झटपट होणारी आहे। चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। www.youtube.com/arpanamhatre. Please subscribe my channel and press the bell icon to get notifications of all my new videos. हे सँडविच आपण सॅलडसाठी ज्या भाज्या वापरतो त्या सर्व भाज्या वापरून अतिशय हेल्दी आणि टेस्टी बनवणार आहोत। बाजारातून भाज्या आणल्यानंतर त्या स्वच्छ धुवून घेणं अत्यंत गरजेचं आहे, कारण आपण ह्या भाज्या कच्च्या स्वरूपात सँडविचमध्ये वापरणार आहोत। त्यामुळे मी ह्या भाज्या मिठाच्या पाण्यामध्ये 10 ते 15 मिनिटं बुडवून ठेवलेल्या आहेत। त्यानंतर मी स्वच्छ धुवून मग त्या सँडविचसाठी बारीक किसून किंवा चॉप करून वापरणार आहे। बाजारातून भाज्या आणल्यानंतर त्या स्वच्छ धुवून आपण वेगवेगळ्या डब्यामध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवत असतो। सकाळच्या वेळेला डबा करण्याची घाई असते आणि प्रत्येक डब्यातून वेगवेगळी भाजी काढणं ह्यामध्ये फार वेळ जातो। अशा वेळेला काय करावं, आदल्या रात्री आपल्याला डब्यासाठी किंवा सँडविचसाठी ज्या भाज्या हव्या आहेत त्या सर्व भाज्या एकाच डब्यामध्ये अशा पद्धतीने काढून ठेवाव्या। त्यामुळे काय होतं, आपला बराचसा वेळ वाचतो आणि आपण एकच डबा बाहेर काढून फटाफट त्या भाज्या चॉप करू शकतो किंवा किसून घेऊ शकतो। तर मग टिफिनसाठी हेल्दी असं व्हेजिटेबल सँडविच तयार करूया। हे सँडविच तयार करण्यासाठी मी आमच्याकडे आवडणाऱ्या भाज्या किसून आणि चॉप करून घेतलेल्या आहेत। मी गाजर एक छोटी वाटी एवढा किसून घेतलेला आहे, एक छोटी वाटी एवढा कोबी चॉप करून घेतलेला आहे, काकडी एक छोटी वाटी एवढी किसून घेतलेली आहे, त्याचबरोबर टोमॅटो घेतलेला आहे चॉप करून एक छोटी वाटी एवढा। तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्यामध्ये भाज्या ऍड करू शकता। तुम्ही ह्याच्यामध्ये किसलेला बीट ऍड करू शकता, त्याचप्रमाणे स्वीट कॉर्न उकडून तो स्मॅश करून सुद्धा ह्याच्यामध्ये ऍड करू शकता। त्याचबरोबर मी इथे मगज बिया घेतलेल्या आहेत, कलिंगड, भोपळा तसेच सूर्यफुलाच्या ह्या मगज बिया आहेत। ह्या तुम्हाला कोणत्याही ड्रायफ्रूटच्या दुकानामध्ये मिळतील। अतिशय हेल्दी असतात आणि मुलांसाठी त्या अतिशय पोषक असतात, त्यामुळे त्या अवश्य वापराव्यात। सँडविच बनवण्यासाठी मी मेयोनीज वापरणार आहे। मी इथे फ्लेवर मेयोनीज घेतलेला आहे, कॅरोट आणि कुकुंबर फ्लेवरचा हा मेयोनीज आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही वापरू शकता। त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे ब्रेड। मी इथे हेल्दी असा व्हीट ब्रेड वापरणार आहे। चला तर मग सँडविच बनवण्यासाठी फटाफट सँडविच स्प्रेड तयार करूया। सगळ्यात पहिले एका बाउलमध्ये आपण सगळ्या भाज्या मिक्स करून घेऊया। भाज्यांचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता। आता ह्या भाज्यांमध्ये मी 1 चमचा एवढा मगज बिया घालणार आहे। अतिशय हेल्दी असतात ह्या। आता शेवटी मी ह्यामध्ये घालणार आहे 2 ते 3 चमचे एवढं मेयोनीज। चांगलं मिक्स करून घेऊया। झटपट असा आपला हेल्दी सँडविच स्प्रेड तयार झालेला आहे। ह्या सँडविच स्प्रेडसाठी आपण काकडीचा कीस वापरलेला आहे। काकडीचा कीस वापरण्याआधी थोडासा दाबून घ्यायचा हातामध्ये आणि त्याचं पाणी काढून घ्यायचं, म्हणजे आपलं घट्ट असं सँडविच स्प्रेड तयार होतं। मी ह्यामध्ये फ्लेवर मेयोनीज वापरलेला आहे, त्यामुळे मी दुसरं काहीही ह्यामध्ये ऍड केलेलं नाहीये। तुम्हाला मेयोनीज हा ऑप्शन हेल्दी वाटत नसेल किंवा तुम्हाला मेयोनीज याच्यामध्ये वापरायचं नसेल तर त्याऐवजी तुम्ही दह्याचा वापर इथे करू शकता। दही अशा पद्धतीने गाळणीमध्ये ठेवून त्याचं पाणी सर्व काढून टाकून हंकड तयार करायचं आहे, म्हणजे घट्ट दही तयार करायचं आहे। आणि ह्या दह्यामध्ये तुम्हाला चवीसाठी थोडंसं मीठ, मिरची पूड किंवा मिरपूड आणि साखर असं ऍड करून ते फेटून घ्यायचं आहे आणि ते ह्या मेयोनीज ऐवजी ह्याच्यामध्ये तुम्ही वापरू शकता। परंतु लहान मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही हे सँडविच बनवताय तर कधीतरी मेयोनीज वापरायला काहीच हरकत नाही।
आता मी एका डिश मध्ये 2 स्लाइस घेतलेले आहेत. आपण फटाफट सँडविच तयार करूया. ह्यावरती आपण सँडविच स्प्रेड पसरवणार आहोत. व्यवस्थितपणे जाडसर लेयर द्यायचा आहे, म्हणजे त्याची टेस्ट खूप छान येते. लहान मुलं खूप आवडीने खातात. तुम्ही हे सँडविच नक्की ट्राय करा. व्यवस्थितपणे सेंटरला मी हे सँडविच स्प्रेड भरून घेतलेला आहे. आता आपण ह्यावरती दुसऱ्या स्लाइस ठेवूया आणि हे आपण फटाफट टोस्टरमध्ये टोस्ट करून घेऊया. जर तुमच्याकडे टोस्टर नसेल तर तुम्ही ग्रिल पॅनवरती सुद्धा टोस्ट करू शकता, किंवा तोही नसेल तर तुम्ही तव्यावरती सुद्धा झाकण देऊन वजन ठेवून टोस्ट करून घेऊ शकता दोन्ही बाजूने. तुम्ही ह्याला वरतून बटर सुद्धा लावू शकता. थोडंसं बटर मी लावून घेते, ऑप्शनल आहे. तुमची इच्छा असेल तर लावा, नाही लावलं तरी चालेल. अगदी थोडंसं मी स्प्रेड करून घेतलेलं आहे. आता आपण हे सँडविच टोस्टरमध्ये ठेवूया, म्हणजे फटाफट हेल्दी आणि टेस्टी असे आपले टोस्ट सँडविच मुलांच्या डब्यासाठी तयार होतील. तुम्हाला जर हे सँडविच टोस्ट करायचे नसतील तर असेच तुम्ही 4 पार्ट करून 4 भागामध्ये कापून तुम्ही डब्यामध्ये देऊ शकता. असे सुद्धा ते खूप टेस्टी लागतात. मी सँडविच प्रीहीट केलेल्या टोस्टरमध्ये ठेवलेले आहेत. आता मी हे छानपैकी टोस्ट करून घेते. अगदी 5 मिनिटांमध्ये छान असे कुरकुरीत गुलाबी सोनेरी रंगाचे टेस्टी असे आपले व्हेजिटेबल सँडविच तयार झालेले आहेत. आपण आता हे काढून घेऊया. हे बघा, टिफिनसाठी आपले हेल्दी आणि टेस्टी असे सँडविच तयार झालेले आहेत. मी तुम्हाला एक कट करून दाखवते. छान कुरकुरीत आणि टेस्टी असे आपले हे सँडविच तयार होतात. तुम्ही पाहू शकता, अतिशय छान चविष्ट अशी आपली ही रेसिपी तयार झालेली आहे डब्यासाठी. झटपट बनवलेली टेस्टी आणि हेल्दी अशी ही सँडविचची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट्स करून कळवा. अशा पद्धतीने मुलांना टिफिनसाठी आपण हेल्दी असे सँडविच बनवलेले आहेत, जे त्यांना अतिशय नक्कीच आवडतील. त्याबरोबर आपण त्यांना हा डबा परिपूर्ण करण्यासाठी थोडेसे ड्रायफ्रुट्स सुद्धा देऊ शकतो. त्याचबरोबर त्यांना आवडणारा एखादा छोट्याशा डबीमध्ये सॉस किंवा दही तुम्ही देऊ शकता. आणि अशा पद्धतीने परिपूर्ण असा आपला टिफिन तयार झालेला आहे. तुम्हाला आजची ही टिफिनची रेसिपी कशी वाटली हे वाचायला मला नक्की आवडेल. तर फ्रेंड्स, आजची ही हेल्दी अशी भाज्यांनी भरपूर टोस्ट सँडविचची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट्स करून तर कळवाच. पण त्याचबरोबर हा व्हिडिओ नक्की लाईक आणि शेअर करा. तसेच तुम्ही माझे चॅनल पाहताय परंतु अजून सबस्क्राईब केलं नसेल तर अर्पणा म्हात्रे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे अशा छान छान व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.